नमस्ते, मी वर्षा. आज मी तुम्हाला पिझ्झा केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आता आपण ह्या मिरच्या कट करून घेऊ. तू स्लाइस करते का तुकडे? अशी बारीक करते स्लाइस. असे पातळ करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे ते पटकन शिजतील असं. आता समजा आपल्याला हे कलरफुल नाही मिळाली तर फक्त हिरवे वापरू शकतो आपण. अच्छा. तुम्हाला रेसिपी कशी सुचली? ही म्हणजे छोटी माझी मुलगी आहे ना, ती मला केक बनव म्हणून सांगत होते. तर म्हटलं सारखं गोड करण्यापेक्षा आपण हे असं काय तर ट्राय करून बघू. म्हणून मग मी केक पिझ्झा ट्राय करून बघितला. कुठे आहे तुमची छोटी मुलगी? आहे ना ती सृष्टी. काय आवडतं तुला मम्मीने बनवलेलं? पिझ्झा केक. केक आवडतो. हे जे बनवते मम्मी ते कसा झाला होता? आपण बनवला होता तेव्हा. ती काल पण मागे लागलेली, मम्मी अजून बनव अजून बनव. हा, हे काय आज बनते ना, टेस्ट करूया आपण. म्हणजे फर्स्ट टाइम बनवला आणि वर्क झाला असं झालं. हा. म्हणजे तुम्ही अजून युट्यूब वर आलाच नाहीये कोण, म्हणजे असं पिझ्झा केक. रेसिपी आलीच नाहीये. तुम्ही केक बनवता का घरी असं? हो केक बनवते, ऑर्डर पण घेते मी. तुला आवडतात केक सृष्टी? हा, त्यांची भरपूर मजा होते. मी केक ट्राय करत असते ना वेगळे. आता मी इथे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता पनीर पिझ्झा बनवण्यासाठी आपण कढई प्रीहीट करायसाठी ठेवायची. स्लो गॅसवर ठेवायची आपल्याला, त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं. आता इथे तू पीठ किती घेतलाय? 200 ग्रॅम घेतले. 200 ग्राम घेतलाय, म्हणजे 1.25 कप पीठ घेतलाय का पाणी मापून? आता त्यात आपल्याला ना बेकिंग पावडर टाकून घ्यायची. तर ही बेकिंग पावडर हा 1 चम्मच घेतलेला आहे, तर ती टाकायची. आणि बेकिंग सोडा 1/2 चम्मच घेतलेला आहे. आणि 1 चम्मच साखर घ्यायची आणि मीठ चवीनुसार. यात आपल्याला तेल घालून घ्यायचं. 4 चम्मच टाकते. आपला हा पोह्याचा चमचा आहे ना, हे 4 चम्मच टाकते. आता हे छान आपण ढवळून घ्यायचं. आता थोडं पाणी घालून आपण याची पेस्ट बनवून घ्यायची. तर सध्या आम्ही इथे राहिलाय मुंबईमध्ये. माझं माहेर नाशिक जिल्हा आणि सासर माझं सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुका. मग तुमच्या घरी राईस प्लेट मध्ये काय काय असतं, म्हणजे जेवणाच्या ताटात? जेवणाच्या ताटात आपलं रेग्युलर डाळ भात चपाती, हिरव्या भाज्या किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्या असतात. आणि स्पेशालिटी काय असतं तुमचं, म्हणजे स्पेशल काय बनवता घरी असं? स्पेशल म्हणजे आपलं मटण, डाळभट्टी किंवा भाज्याची आमटी, डबूपोळ्याची आमटी, असं आमच्याकडे तेच रेग्युलर बनवतात. आणि ट्रेडिशनली पण हेच? हा. आता एखादा पाहुणा आला तर त्याला मटण केलं आणि त्याच्याबरोबर व्हेज असलं तर त्याला भाज्याची आमटी, असं. मग तुला काय आवडतं सृष्टी, व्हेज का नॉनव्हेज? ती नॉनव्हेज वाली आहे, तिला जास्त नॉनव्हेज आवडतं. आता हे झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर आपण त्यात विनेगर घालून घेऊ. 1 चमचा. 1 चमचा मिक्स करून घ्यायचं आहे विनेगर घातल्यानंतर. आता इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण या भांड्याला ना डस्ट करून घेऊया. तर आता तेल लावून घेऊया थोडंसं. त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता मैदा टाकून आपण डस्ट करून घेऊया, म्हणजे आपला केक खाली चिकटणार नाही. आता याला आपण डस्ट करून घेतलंय मैद्याने. आता त्यात आपण आहे ना यातलं निम्म बॅटर टाकायचं. आपल्याला पसरवून घ्यायचंय असं, आणि थोडंसं टॅप पण करायचंय, म्हणजे त्यातली हवा जी असते ती निघून जाते. आणि आता याच्यावरती आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. आधी असं थोडंसं टाकून घ्यायचं, नंतर मग स्पॅटोलाने पसरवून घ्यायचं हलक्या हाताने असं. वरच्या वर असं पसरवायचं आहे. आपला स्वीट केक बनवता मला ही आयडिया सुचली आहे की आपण पिझ्झा केक पण ट्राय करून बघूया. तर मी केला तर तो सक्सेस झाला. आता आपण आहे ना येलो कलरची शिमला मिरची टाकून घेऊया. आता इथे मी येलो शिमला मिरची टाकून घेतली. आता आपल्याला रेड कलरची टाकून घ्यायची.
आता आपण ग्रीन कलरची शिमला मिरची टाकून घेऊया. आता याच्यावरती आपण पनीर टाकून घेऊया. तर इथे मी किसलेलं पनीर थोडंसं टाकते अगोदर. आता पनीरच्या फोडी टाकून घेऊया. इथे बारीक कट केलेलं पनीर आहे ते असं टाकून घ्यायचं. आता इथे पनीर टाकून झालेलं आहे आपलं. आता याच्यावरती आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहेत. हे आपल्या आवडीनुसार टाकायचे. आपण जर जास्त तिखट नको असेल तर थोडंसं कमीच टाकायचं. आता चिली फ्लेक्स टाकून झालेत. आता मिक्स हर्ब टाकून घ्यायचे तर ते आपण टाकून घ्यायचं. आता आपली पनीरची फर्स्ट लेअर टाकून झालेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला चीज किसून टाकायचं आहे. आता माझ्याकडे हे साधं चीज आहे ते मी किसून टाकते. तुमच्याकडे जर मोझरेला चीज असेल तर ते तुम्ही टाकू शकता. म्हणजे चीज आपण स्प्रेड करून झालं की ही फर्स्ट लेअर झाली. म्हणजे अशीच परत एक लेअर टाकायची का? मग बॅटर टाकून सॉस लावून शिमला मिरची लावून. हो हो. सेकंड लेअर पण आपण अशीच करायची. हे सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण हे राहिलेलं बॅटर सगळं त्यात टाकून घ्यायचे. हा कॉन्सेप्ट चांगला आहे एकदम. म्हणजे हेल्दी पण आणि मध्ये जरा भाजीपाला आणि टाईप हा झाला. केक खाल्ला ना परत जेवण करायची इच्छा होत नाही. हो ना. हा. म्हणून तर आपण जेवण नाही बनवलं आज. हेच खायचंय. आता इथे आपलं बॅटर टाकून झालेलं आहे. आता आपण हे ना टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे त्यातले एअर बबल्स निघून जातील. आता इथे बॅटर आपलं पसरवून झालेलं आहे. आता परत आपण तीच प्रोसेस करायची. तिकडे आपलं शिमला मिरची टाकलेली आहे. आता चिली फ्लेक्स. आता आपण पनीर टाकूया. पनीर क्यूब्स. आता इथे सेकंड लेअर आपली झालेली आहे पनीरची टाकून. आता परत एकदा आपण चीज किसून टाकायचं. हा आपला दुसरा चीज क्यूब ना? हा दुसरा चीज क्यूब. आता आपल्या इथे चीज टाकून झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण चिली फ्लेक्स थोडेसे टाकून घ्यायचे आणि थोडंसं मिक्स अप म्हणजे वरतून असं सीझनिंग. आता आपला पिझ्झा केक तयार झालेला आहे बेक होण्यासाठी. आता बेक करूया. आता इकडे कढाई पण आपली प्री हीट झालेली आहे. आता ते झाकण काढून आपण हे ठेवून घेऊया. आता इथे कढाईमध्ये मी पिझ्झा केक ठेवलेला आहे. आता 30 ते 40 मिनिटासाठी आपल्याला याला बेक करून घ्यायचं आहे. मग याच्यात काय असं स्लो गॅसवरती. स्लो गॅसवरती 30 ते 40 मिनिटं का? आणि पाणी बिणी काहीच नाही ना? नाही नाही खाली फक्त रिकाम. म्हणजे फक्त आपण खाली एक वाटी ठेवली आहे का मम्मी? वाटी प्लेट ठेवली आहे. प्लेट ठेवली आहे. त्याच्यावरती तो भांडा आणि आता ताटात आपण झाकून घ्यायचं. स्लो गॅसवर 30 ते 40 मिनिटं. आता आपला पिझ्झा तयार झाला आहे की नाही आपण ते चेक करूया. तर इकडे आपल्याला अर्धा तास झालेला आहे. हा अर्धा तास झाला. तयार झालेला आहे. का अजून ठेवायचं आपल्याला? अजून एक 10 मिनिटं ठेवूया. अजून एक 10 मिनिटं ठेवूया आपण. मध्ये मध्ये मी दोनदा चेक केलेला. कडा सुटल्या ना की समजायचं झालंय असं. कारण आपण टूथपिक घालून नाही बघू शकत कारण चीज त्याला चिटकून येतं ना. त्याच्यामुळे कळणार नाही बेक झालाय की नाही. केक खाणार आहे ना? आता हा केक कोणाला आवडतो? तुला आवडतो? तुला नाही आवडत? आवडतं. आणि बाहेर तुझे पप्पा आहेत ना? त्यांना आवडतं का? आता इथे आपले 40 मिनिटं झालेले आहेत. तर आपण केक बघूया झालाय का. तर आपला केक झालेला आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि झाकण लावून असंच थंड होण्यासाठी ठेवूया. असं 10 मिनिटं ठेवायचं बरं? 10-15 मिनिटं आपण बंद गॅसवर ठेवायचं म्हणजे? बंद गॅसवर ठेवूया झाकण लावून. आता गॅस बंद करा. आता इथे आपला पिझ्झा केक तयार झालेला आहे. आता आपण तो काढून बघूया. तर आधी आपण याच्यानं कडा सोडवून घेऊया. इकडे सर्वात जास्त एक्साइटेड तर ही आहे. तिला जास्त आवडतं. फिरतोय तर आपण याला काढून घेऊया. एकदम व्यवस्थित ना? एकदम छान बेक झालेला आहे आपला. खाली चिकटला पण नाही अजिबात. करपला पण नाही. नाही करपला पण नाही. एकदम व्यवस्थित बेक झाला. म्हणजे तुला चांगला मिळणार आता खायला. आता आपण याला सरळ करून घेऊया. अरे वा. आता इथे पिझ्झा केक आपला तयार झालेला आहे. आता आपण तो कट करून बघूया. अरे वा. आता खायला अजून मजा येईल. ते बघूनच किती टेम्पटिंग वाटतंय. ते मस्त एकदम व्यवस्थित एकदम. तर आपण असे सर्व कटिंग करून खाऊन पनीर आणि शिमला मिरची पण छान बेक झाली आहे बघून मध्ये. आणि वाफाळलेला आहे मस्त गरम गरम छान लागतं. खाते का गरम गरम?
आता मी इथे तुमच्यासाठी पिझ्झा केक बनवलेला आहे. ही माझी रेसिपी आहे. मी फर्स्ट टाइम ही घरी ट्राय केली होती आणि आता दुसऱ्यांदा मी इथे बनवला आहे. आता तिने तुमच्या घरी पहिल्यांदा बनवला ना, ते तुम्हाला आवडला होता का? छान झालेला. खरं खरं सांगा. हा, आता तिने दुसरी वेळा बनवलाय. आता बघूया टेस्ट करून कसं आहे. चला, खरं खरं टेस्ट आपल्याला छोटे मुलं सांगू शकतात. कसं झालंय? छान झालंय. आता इथे आपलं पनीर टाकून झालेलं आहे. आता परत एकदा आपण हे बॅटर याच्यावरती ओतून घ्यायचे. हम्म. नाही, एक मिनिट. आता इथे आता इथे पनीरची फर्स्ट लेअर आपली तयार झालेली आहे. त्याच्यावर आता आपल्याला हे पनीर किसून टाकायचं आहे. हम्म. पनीर नाही, चीज. चीज किसून